हे बघा रात्रीचे पावणे एक झालेला आहे. आम्ही अर्धा तास गाडीमध्ये होतो. आता शेवटी पदयात्रा चालू केलेली आहे. मी पुढे मेल उभी आहे. आता काय करणार, घरी जायचं आहे. किती जण चालत चाललेत बघा. रेल्वे प्रशासन सगळं झोपलेलं आहे. काय अनाउन्समेंट पण करत नाही आहे. अंबरनाथ बदलापूरच्या मध्ये अर्धा तास आम्ही गाडीतच होतो. आता शेवटी पर्याय नाही म्हणून आपलं चालत चाललोय बघा. प्रशासन झोपलेलं आहे. सब जगह मेरी गलती है, मेरा भी मन करता है तुझसे बात करने का।